महत्त्वाची सूचना. अनिता गजलकर या चॅनलवरचे व्हिडिओ कोणत्याही ॲपवर, इतर यूट्यूब चॅनलवर किंवा वेबसाईट अथवा ब्लॉगवर दिसले असता त्वरित अनिता गजलकर चॅनलवरील कोणत्याही व्हिडिओवर कमेंट करून कळवा. ज्यांनी अशा प्रकारे व्हिडिओ यूज केले त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल. स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय मराठी, पाठ 6वा, थोरांची ओळख, डॉक्टर खानखोजे. प्रश्न पहिला. खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. अ. तात्या आजोबांच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. सत्य. आ. भाऊचं मन वळवण्यात वडिलांना यश आलं. असत्य. ई. लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला. सत्य. ई. भाऊंनी गहू, मका, तूर आणि चवळी यांचे वाण तयार केले. सत्य. प्रश्न दुसरा. खालील आकृती पूर्ण करा. भाऊ खेडोपाडी जाऊन या विषयावर भाषण देत. स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास, भारतीय स्वातंत्र्य. प्रश्न तिसरा. कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरा. अ. भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी रिकामी जागा येथे प्राप्त केली. कंसातील पर्याय जपान, अमेरिका, मेक्सिको. भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी अमेरिका येथे प्राप्त केली. आ. रिकामी जागा या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. कंसातील पर्याय फिजिक्स, जेनेटिक्स, मॅथेमॅटिक्स. जेनेटिक्स या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. ई. भाऊंनी रिकामी जागा या विषयात डॉक्टरेट मिळवली. कंसातील पर्याय वनस्पतिशास्त्र, प्राणीशास्त्र, कृषीशास्त्र. भाऊंनी कृषीशास्त्र या विषयात डॉक्टरेट मिळवली. प्रश्न चौथा. मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात त्यांची यादी तयार करा. मक्यापासून तयार होणारे पदार्थ. 1. पॉपकॉर्न म्हणजेच लाह्या. 2. भाकर म्हणजेच रोटी. 3. भाजी. 4. तेल. चर्चा करूया. कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनांमुळे धान्याची विपुलता वाढली आहे या विषयावर वर्गात चर्चा करा. कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनांमुळे संकरित बियाण्यांचा शोध लागला, ज्यामुळे पिकांवर जास्त आजार पडत नाहीत, आळी लागत नाही व भरघोस पीक येते. त्यामुळे उत्पन्न वाढते व धान्याची विपुलता वाढते. याचाच अर्थ कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनांमुळे धान्याची विपुलता वाढली आहे.
तुम्ही काय कराल? तुम्ही सहलीसाठी गडावर गेला आहात. तेथील परिसरात फिरताना तुम्हाला पाण्याच्या बाटल्या व कचरा दिसत आहे. आम्ही परिसरात पडलेल्या पाण्याच्या बाटल्या व कचरा एखाद्या पिशवीत जमा करू आणि योग्य जागी नेऊन ठेवू. त्या परिसरात स्वच्छता ठेवण्याविषयीचे फलक लावू. कचरापेट्या ठेवू. तसेच तेथील व्यवस्थापन समितीशी स्वच्छता व शिस्त पालनासंबंधित चर्चा करू. खाली दिलेला तक्ता पूर्ण करा. वाक्य, क्रियापद, क्रियाविशेषण, क्रियाविशेषणाचा प्रकार. वाक्य, काल तो मुंबईला गेला. क्रियापद, गेला. क्रियाविशेषण, काल. क्रियाविशेषणाचा प्रकार, कालवाचक. वाक्य, तो भरभर जेवतो. क्रियापद, जेवतो. क्रियाविशेषण, भरभर. क्रियाविशेषणाचा प्रकार, रीतिवाचक. वाक्य, इथे शहाळी मिळतात. क्रियापद, मिळतात. क्रियाविशेषण, इथे. क्रियाविशेषणाचा प्रकार, स्थलवाचक. वाक्य, मी तो धडा 2दा वाचला. क्रियापद, वाचला. क्रियाविशेषण, 2दा. क्रियाविशेषणाचा प्रकार, स्थलवाचक. खालील वाक्यात कंसातील योग्य रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यये लिहा. कंसातील रीतिवाचक क्रियाविशेषणे: ढसाढसा, सावकाश, टपटप, आपोआप. माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळू लागली. मी आईच्या गळ्यात पडून ढसाढसा रडलो. रात्र होताच सगळ्यांचे डोळे आपोआप मिटू लागतात. पक्ष्याने आपले पंख सावकाश फडफडवले.